नमस्ते, मी अनारसे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा 50 ग्राम खसखस आहे, हे पाव वाटी दूध आहे, हे थोडंसं म्हणजे 7-8 10 म्हणजे बदाम घेतले आहेत, हे बारीक करून घेतले. हे तीळ आहेत थोडेसे, म्हणजे 3-4 चमचे तीळ आहेत, सफेद तीळ आहेत. अनारसे बनवायचे म्हटले ना की त्याला तांदूळ आणि पिठी साखर लागते. ते मी हे बनवून घेतलं आहे. हे तांदूळ आहेत ना, 250 ग्राम तांदूळ घेतले आहे. सुवासिकमध्ये म्हणजे बासमती तांदूळ घेतले, 250 ग्राम घेतले होते. आणि त्याला पिठी साखर लागते 170 ग्राम. म्हणजे अनारसे बनवायचे म्हटले ना की त्या अंदाजाने त्याला सगळं लागतं. 250 ग्राम तांदूळ घेतले तर 170 ग्राम पिठी साखर घ्यायची. ते पहिलं मी काय केलं, पहिले तांदूळ आणले 250 ग्राम, म्हणजे पाव किलो तांदूळ आणले. ते स्वच्छ धुवून आहे ना, मी ते 4 दिवस भिजत ठेवले. आणि ते कसं 4 दिवस भिजत ठेवून पण कसं तेच पाणी नाही ठेवायचं. ते दुसऱ्या दिवशी आहे ना, परत ते पाणी ओतून काढायचं. आणि परत त्याच्यामध्ये आहे ना, नवीन चांगलं ताजं पाणी भरायचं. परत तिसऱ्या दिवशी परत ते पाणी काढायचं आणि त्याच्यामध्ये परत दुसरं ताजं पाणी भरायचं. परत चौथ्या दिवशी तसंच करायचं. ते पाणी काढायचं पहिलं आणि नंतर ते परत ताजं पाणी भरायचं. आणि 5व्या दिवशी आपण ते पाणी काढून आहे ना, ते स्वच्छ आहे ना, एकदम सफेद कपड्यावर कॉटनच्या पंख्याखाली म्हणजे 2-3 तास सुकवायचे. आणि ते तांदूळ सुकले ना, मग ते मिक्सरला लावायचे आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची. म्हणजे पीठ करायचं. बारीक पावडर केली की ते पीठ करायचं आणि ते भांड्यात घ्यायचं. म्हणजे हे असं मी भांड्यात घेतलं पीठ, ते मिक्सरला लावलेलं पावडर तांदळाची. ते मी हे 5व्या दिवशी हे मी पीठ घेतलं आणि ह्याच्यामध्ये आहे ना, मी ते 170 ग्राम पिठी साखर घेतली ना, ती मी या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून ठेवली. ती पिठी साखर आहे ना, त्या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स केली. मिक्स करून आहे ना, हे असं चांगलं दाबून ठेवलं. आणि ह्याला आहे ना, परत 7-8 तास लागले. 8 तास मी असं साखर आणि पीठ असं मिक्स करून ठेवून आहे ना, ते 7-8 तास आहे ना, मी ते दाबून ठेवलं. आणि 7-8 तासांनी आता मी ते अनारसे बनवायला घेते आहे. पहिलं आहे ना, हे पाववाटी दूध घेतलं आहे, ते साईडला ठेवते. आणि हे तीळ, बदाम आणि हे खसखस आहे ना, हा सर्व आहे ना एकत्र करून या ताटामध्ये असं मिक्स करून पसरून ठेवायचं असं ताटामध्ये. म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ना, ते मी आता वड्या करणार आहेत ना, ते ह्याच्यामध्ये दाबून घ्यायचे आहेत. तर पीठ आणि साखर आहे ना, हे असं चांगलं मिळून येतं. म्हणजे 7-8 तास झाले त्याला. आता हे दूध टाकून आहे ना, हे थोडं आहे ना, असं जरा घट्ट करून घ्यायचं आहे पीठ. म्हणजे एकदम दूध ओतायचं नाही, नाही तर पातळ होणार म्हणून. आता याचा मी गोळा करून घेणार आहे. हे आहे ना, पहिलं मी थोडंसं दूध ओतलं ना, त्याच्यामध्येच हा गोळा झाला आहे. म्हणजे आता काही दूध ओतायची गरज नाही. म्हणजे पहिलं थोडंसं दूध ओतायचं, नाही तर जास्त ओतलं तर ते पातळ होणार. असं मस्त गोळा बनवून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे वड्या पाडून आहे ना, मी तुम्हाला दाखवते. हे दूध किती थोडंसंच लागलं, हे आता ठेवायचं साईडला. आणि आहे ना, मी आता तेल घेतलंय थोडंसं हाताला लावायला, कारण ती साखर आणि पीठ आहे ना, ते हाताला चिपकतो. त्याचे कसे आता गोळे बनवायचे आहेत ना, म्हणून. आता छोटे छोटे आहे ना, त्याचे असे गोळे घ्यायचे. असे गोळे घेऊन आहे ना, मग ह्याच्यामध्ये असे दाबायचे. असे दाबायचे आणि साईडला ठेवायचे आधी गोळे करून. असे सर्व गोळे करून असे सर्व आहे ना, गोळे बारीक बारीक करून आहे ना, जे आपल्याला पाहिजे तेवढे छोटे छोटे करायचे आणि असे
हे सर्व तीळ खसखस, ह्याला कसं खसखस जास्त लागतो. असे सर्व मी करून घेते आणि तुम्हाला तळताना दाखवते. अनारसे आपले असे म्हणजे वड्या करून आहे ना, असे थापून मी खसखस वगैरे सगळं लावून तयार केले आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल तापलं काय बघते, असं जरासं टाकून बघायचं तेल तापलं काय. ते वातावर आलं. आता ते तेल तापलं. आता मी सोडते त्याच्यामध्ये. हे अनारसे कसे मस्त होतात, एकदम जाळीदार होतात, म्हणजे खायला पण एकदम मस्त खुसखुशीत. गूळ कालवला असताना तर ते गुळाचे अजूनच मस्त होतात. ते असे लाल झाले ना मग काढायचे. हे बघ किती छान दिसतात. असे करायचे, तुम्ही पण करा मस्तपैकी. पण त्याला कशी काळजी लागते, तांदूळ रोजच्या रोज धुवायला, रोज साफ करायला, रोज पाणी बदलायला. तेलात सोडताना पण हळू सोडायचे आणि ते फुगतात पण किती मस्त आहेत. आता हे सगळे आहे ना मी असेच करून घेते मस्तपैकी आणि मग तुम्हाला दाखवते. अनारसे एकदम मस्त तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला दिवाळीला जर अनारसे करायचे असतील ना, तर दिवाळीच्या आधी आहे ना तुम्हाला 5 दिवस पूर्ण तयारी करून ठेवायला लागेल पहिली. तेव्हा तुम्हाला दिवाळीला अनारसे करायला होतील. म्हणजे तुम्ही बनवा, छान मस्त झाले आहेत आणि खाताना पण एकदम खुसखुशीत लागतात. तुम्ही बनवा आणि मला फोटो पाठवा. हे बघा, तीळ खसखस वगैरे काहीसुद्धा तेलामध्ये निघालं नाही आहे, एकदम मस्त चिपकलेले आहेत. म्हणजे बघा छान एकदम खुसखुशीत. हे बघा आतून बाहेरून एकदम मस्त छान झाले आहेत. आता तुम्ही इथे असतात ना तर तुम्हाला सर्वांना एक एक दिला असतो खायला. छान झाले आहेत. तुम्ही मस्त बनवा आणि मला पाठवा म्हणजे फोटो काढून पाठवा.